अनंत टी दे रिफ्रेश हमी। कोकणसाद लाईव्ह या आमच्या इंचुली, क्षेत्रफळ, सोनुर्ली, वेतेगाव ज्या क्रशर आहेत अधिकृत आणि त्यामुळे जे प्रचंड प्रमाणात निगोडे गावातील घरांचं नुकसान झालेलं आहे। जवळपास 300 घरं बाधित झालेली आहेत आणि कोकणसाद हा प्रश्न सातत्याने लावून धरत आहे आणि या संदर्भात आम्ही पण आंदोलनं करत आहोत वेगवेगळ्या प्रकारची। आणि तहसीलदारने आज आम्हाला 1 महिन्यानंतर ही भेट दिली, वेळ दिली, सभा घेतली आणि त्यामध्ये आम्ही हे विषय सर्व मांडलेले आहेत। आता तहसीलदारांनी या ज्या मायनिंग लीज आहे त्या तपासणी स्वतः करणं डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात संबंधित अधिकाऱ्यांना घेऊन आणि मग प्रत्यक्ष जागेवर ते त्या संदर्भात सर्व निर्णय घेतले जातील असं या ठिकाणी सर्वांच्या पुढे सांगितलं। त्याप्रमाणे प्रोसिडिंग झालं। तशी जी वाहतूक आहे निगोडे गावामधून डंपरची, खडी क्रशरची, या संदर्भात तिथे कॉन्क्रीटची भिंत घालण्याची जबाबदारी संबंधित क्वारी क्रशरवाल्यांना दिलेली आहे आणि ते 15 दिवसात त्या ठिकाणी कॉन्क्रीटची पक्की भिंत घालून तो मार्ग जो आहे निगोड्यात डंपर येण्याचा हा बंद करण्याचं स्वतः कबूल केलेला आहे। आणि त्याप्रमाणे आमच्या या गावामधून जो त्रास होत आहे आम्हाला वाहतुकीचा खडी क्रशरमधून, त्याचा बंदोबस्त होईल, तो बंद होईल अशी आशा बाळगतो आम्ही आणि त्या मुद्द्यावर थांबलो आहोत। बघूया आता पुढचं आंदोलन कसं करायचं याचं पण याबाबत निर्णय नाही झाले तरी जर तहसीलदारांनी पुढची ॲक्शन घ्यायची कार्यवाही जर नाही केली तर आम्ही परत एकदा याच्या संदर्भात मोठं जन आंदोलन उभारू। प्रसंगी त्या प्रत्यक्ष खाणीमध्ये तिथे ब्लास्टिंग होत आहे, दगड फोडले जातात, तिथे गावातील हजारभर माणसं घेऊन त्या ठिकाणी जाऊन आंदोलन करू, याची नोंद प्रशासनाने घ्यावी आणि या खाणींचा जो गावाला त्रास होत आहे तो बंद करण्याची कार्यवाही आणि तत्परता दाखवावी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।